यो काल फणस आणलाय 2 किलो 200 रुपयाचं. मस्त अगदी साऊथ इंडियन आयचो नाही तो. कोकण कन्याची 4थी सुपर हिट फेरी आणि परबीन पण हा इलेली आहे. आशीर्वाद दिलाय आणि आधी पहिला मी वाण खाऊन उद्या सांग, तू सांग नाही दिला चेंज करून तू माका सांग. उद्या जाते मग शाळेत किलेस करू का त्या मॅडम बरोबर. काय वागे बोल, चल सर्वांचा समक्ष बोल. सांग. अरे बस कर दे ना छोटी बात. तर फायनली सावित्री सत्यवानासाठी जेवण बनवलं ना आणि हे मस्तपैकी उसळ वाढल्या ना. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आज हा वड पौर्णिमा. दीपाली मस्तपैकी सावित्री माझी तयार झालेली आहे आणि सत्यवान अजून तयार होचो, कारण अजून फणस बिनस कापूचो माका. सर्व फळं आणलेली आहेत तर तो फणस कापून देत आहे आणि नंतर मग सत्यवान घेऊन जाणार पूजेका. तर चला दीपालीची कितपत तयारी झाली आहे. म्हणजे स्वतःची तर तयारी केल्या ना त्यांनी, नटापट्टा केला ना, पण बाकीची तयारी फळा बिळा कापूची ती झाली आहे का बघूया. चला आणि नंतर मग जाऊया. दीपाली आता आंबे फणस कापणारा नाही, फणस माका कापूचं लागणारा. यो काल फणस आणलाय 2 किलो 200 रुपयाचं. मस्त अगदी साऊथ इंडियन आयचो नाही तो, गावचो नाही. तर हे 5 फळं आणले. 5 आहेत ना, नाही तर काल मी 4च आणलेले असायचे. 5 फळं आणलंय ते आता दीपाली कापून घेतात. जांभळा मोठी म्हणजे लय मोठी आहे ती, कापू नको अख्खी घालणार तर म्हणजे मोठी आहे म्हणून काप. जांभळा कापून देशील. आंबा जांभूळ 2 झाले, फणस 3, केळी 4 आणि 5वा काय सफरचंद किंवा करवंदा पण. सफरचंद सहसा नाही लावत आपल्यात, म्हणजे जे आपल्या मिळतात तीच म्हणजे करवंदा. पण ती करवंदा भेटली नव्हती म्हणून मी हे आणलं होतं सफरचंदा, पण ती करवंदा नंतर भेटली. आणि हय पण स्टॉक हा आंब्यांचो दशेरी आणि केसर हे स्टॉक आणून ठेवलाय. ते आमचा उपास आहे ना त्याच्यासाठी. सकाळी चपाती खाऊन झाले आहेत माझे, पण तरी पण 10-11 वाजता माका भूक लागत त्याच्यासाठी आणलेले हत. तर आता हाय दीपाली तयारी करता, मी फणस कापूक घेते आता. लागता ना धार लागता हात बीत कापायचो. सत्यवान नाही तर जखमी डायरेक्ट. आज सत्यवान जखमी. हे वेगळे आहेत, आमचे गावचे फणस वेगळे असतात. पिकलेलो हा ना, पिकलेलो 90% पिकलेलो, 10% बाकी आहे. येतो खाऊन मी सांगते तुका. भावी जी होई होती असते तर आता हे लागले. तमाशा घातल्याने असायचं. शाळेत गेली आहेत म्हणा नशीब. बघ ना असा मापात कापतोय. हे काय बघ कसा गरगरवलाय तो बघ. लय मोठ्या गरे म्हणजे काय असे बाचक्या एवढं एक गरो आहे हो. ते पानाला रवायचे पण नाही. काढलंय मी, काढू काय वेळ लागता का. पाना पण मोठी आणले मी. मोठे आहेत गरे. अरे मोठे आहेत. बाचक्या एवढं एक गरो आहे. हे चला सत्यवान एकदम रेडी झालेलो हा, एकदम नॉर्मल ह्याच्यात. आता काय ते वस्तू काय घ्यायच्या, पिशवी घ्यायच्या तुझी. दीपाली पण रेडी झाला. एक पिशवी माता म्हणजे मी रामागडी. पाना घेतल्यानं झाकून आणि पाऊस पण लागता. रिक्षावालो खाली इलो हा, तर आम्ही आता निघतो. चला आता डायरेक्ट वडाक जाऊन मिठी मारणार आता मी. तर वडाजवळ लय गर्दी हा. सर्व परबीने सावतीने सर्व चालले आहेत. पाय सांभाळून नाही तर घसारशाल. मापन कर. आमचे सबस्क्रायबर पण आहे भेटलेले आहेत. आणि हे लोक पूजा कमी आणि सेल्फी लय काढतं, फोटो लय काढतं. हे बघा पलीचे पण फेरिओ सुरू झाले आणि हे काय सुसाट फेरिओ मारतात, नुसते धावतात. काय माहित कसली घाय लागली आहे ती त्यांका. मोजतात की नाही देव जाणे. मोजतास ना दीपाली. कितवी हा सुपर कितवी हा सुपर 8 3री फेरी. अजून 2 फेरी मारूच्यात ना. नाही हा मी कमी करते वाटतं. 7 फेरी मारूयात, 3 झाल्यात.
4 अजून बाकी आहेत. कोकण कन्याची 4थी सुपर हिट फेरी आणि परबीन पण इलेली आहे. 4 फेरीओ झालेल्या आहेत. 5वी सुपर हिट फेरी. 5वी ना? हा, मोठमोठ्यान मोजा आमका पण कळू हवा. बाबलो फोटो काढता. चला हे ट्रॉफिक जाम केल्याने हे ट्रॉफिक जाम होता कारण हे ह्या ना स्पीड ब्रेकर आहे. मंदिराचा कळस आहे त्यामुळे हे थांबतात. मग हैसून नंतर सुसाट येतं. दीपालीची 6वी फेरी आहे आता. ज्यांची हाईट कमी आहे त्यांना प्रॉब्लेम होता. हे दीपालीक प्रॉब्लेम नाही, हाईट जास्त तेव्हा एक कळस आहे त्यामुळे हा प्रॉब्लेम होता सर्वांचा. तर आता 6 फेरीओ झालेले आहेत. आता हैसून कोकण कन्या आमची एक्सप्रेस ही आहेत 7वी फेरी. अरे काय यांच्या 6व्याकच बंद केल्याने की काय नाही ना इली. सुसाटमध्ये कोकण कन्या आमची लास्टची फेरी. दीपाली परबीन एक वाण दिल्या ना आता. काय हो आडनाव काय तुमचा? भालेकर. मी म्हणते परबीन की काय. आशीर्वाद दिलाय आणि आधी पहिला मी वाण खाऊन बघतोय काय आता. तर आता दीपालीची पूजा बिजा झाल्या. व्यवस्थित केलं ना पूजा? मन लाव. 7 मारला नाही तर 6 मारशील. तर आता दीपालीचे 7 फेऱ्या झाल्यात. पूजा पण झाल्या. तर आता आम्ही घरात जाऊ निघतो. चला. हा हा चला चला. होय होय चल. तू सांगशील तसा बाबा. आजचा दिवस तुझा. जातो घरात. पूजा तर झालेली आहे. जय हिंद जय महाराष्ट्र. सत्यवान सावित्री घरा घेऊन पोचलेले आहेत. सावित्री ते जवान बनवता आणि सत्यवान आता पोरांग हाणूक शाळेत जाता. चला किड्स चला इसून. हा हा आज उपवास आहे मम्मीचो. आहे तुमचो पण उपवास आहे. सरप्राईज मला काय हो दाखवणार आज. चला चला मला लवकर घरा काय तर दाखवा. काय सरप्राईज काय देता काय माहित. काय हाडल्यान काय माहित बाबा. हात आम्ही नाही हात लावत. काय आणल्या काय आणल्या या पार्सल. कसला पार्सल कसला या. हा ते मागे पैसे दिलं होतं बघ ते. होय ना 200 रुपये काहीतरी दिलं होतं. अरे ह्यांच्यात फसवलं नाही तुका. नाही आतमध्ये असणार बघ. हा प्रिन्सेस वाली होती. मग फोडू नको नेऊन दे त्यांच्याकडे. नाही खाड घालते मी उद्या शाळेत येऊन यांची. ती वेगळी आहे. खोलून तरी बघ ना आतमध्ये दुसरा असला तर. तुझा काय ते नीट खोला परत द्यावचा आता नसला तर बरोबर. याच्यात नाव बघ काय आता याच्यावर. भावीच नाव होता. थांब नाही तर हे आपला नाही भावी. तर नाव भावी हा. उद्या सांग तू सांग. नाही दिला चेंज करून तू माका सांग. उद्या जाते मग शाळेत किलेस करू का त्या मॅडम बरोबर. उद्या मी येते तू नेऊन दे. आयता ह्या खायचा दिलास म्हणून सांग. मी खायचा सांगितलं आणि ह्या खायचा दिलास. सरप्राईज भावीचा हे झाला. सरप्राईज झाला. अरे हे काय मग तिकडेच खोलला असता तो सरप्राईज. भावीचं बोंडोच झालो आमच्या.
चल आता भरून ठेव त्याच्यात कवरात. नाव तुला काय बघू दे, वाचू दे. नाव हा होय होय नाव हा त्याच्यात त्याचा जा भावग्याचा जा. मार्वल एव्हेंजर. मग त्यात थै लिहिलेला होता मार्वल ॲव्हेंजर. का तरी वाचायचा आणि म्हणता मी इंग्लिशचो पापड फाटलो ह्यो. अरे तर नाव वाचलं भावी आहे पण त्याच्यात काय हा आता मार्वल ॲव्हेंजर आहे तर वाचलंच नाही. तुका इला नाही वाचू अडाणी अस काय आमचे पैसे फुकट घालवशील तू. ते ना पैसे शाळेचे फी हे का समजत नाही का. हा ए थांब उद्या जियाला घेऊन जा. जिया सांग आता सांगितलं तसं त्यांना सांगायचं. काय सांगितलंस तू सांग. थांब जिया सांगणार काय सांगा. ही बुक तुमच्याकडे ठेवा आम्हाला दुसरी बुक द्या. हो. मी काय बोला हाँ. ये टीचर कविता टीचर ये बुक मेरी नहीं है, ये आणि- बुक किसी की दूसरी की है. एक मुलगा होता त्याने पण मागवलं होतं वाटतं त्याचं असेल ते. हा चुकून प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे. त्यानं माझ्या तुका नाही जमला भावी तर जियाक सांगायचा. जिया मॅडमशी बोला आणि जिया का नाही जमला तर मग मी येणार ना नंतर दीपाली जाणार. दीपाली का नाही ऐकले तर मग लास्टला मी जाणार किचाट करू का. मग मॅडमची खाट घालते मी ऑन कॅमेरा. चला मग आता चला दीपाली आता आमची सावित्री मला टीचरला व्हिडिओ पाठवा. तुझ्या टीचरला बघू सांग ना सबस्क्राईब करू सांग आमच्या चॅनल का. अरे माझे टीचर आहे ती सायन्स वाली सबस्क्राईब करते ना ते. ती वाली नाही ती फोर्थची. हा कोणी असो ती का सांग नाव जाऊन चॅनलचं नाव जाऊन सांग. पप्पा बेकारच म्हणून सांग माझे. हा जावा चला आता सावित्रीन सत्यवानासाठी काय प्रसाद बनवला ना तो बघूया. स्पेशल काय बनवलंस. कुकर लावल्या ना भात डाळ उसळ. हो दरवर्षीप्रमाणे या वर्षी सत्यवाना का डाळ भात भाजी. तुम्हाला वेगळा हवा होता. आमका काय वेगळा काय काही चालतं आपल्याला आपला काय नाही तसा. चला चला जियाचा काय आला. जिया काय हवा. फ्रुट्स फ्रुट्स अरे फ्रुट्स किती आहेत हवे तेवढे आहेत. खा तू. आंबे आंबे हवे तुका. फणस. मग गरे हवे. गरे हत फणस हत आणि गरे आणि फणस एकच सॉरी फणस हत आंबे हत सर्व आता खावा. हे काय आहे? आधी हे करा ना वाव, बदाम. अरे हात धुतलास काय तुम्ही. भाजी आणि धुतलं भावीचा. तेव्हा हात धुवा. तोपर्यंत सावित्री आता मेन अवतारात इलेली आहे. जेवण बनवता तिचा उपवास आहे निर्जळी. अजिबात पाणी पण नाही पिला सुकी पण नाही गेलं एकदम कडक एकदम उपवास आहे दीपालीचो. आणि हाय आमच्यासाठी आता आहे डाळ फोडण्यात घालता. काय काय आहे डाळ फोडण्यात घालता आणि हाय चण्यांची काळ्या चण्यांची भाजी आहे लाल चण्यांची सॉरी. आणि हाय तिखट डाळ का गोडी डाळ. हा आणि गोडी डाळ आमच्यासाठी. ह्या पाणी कशा घेतं. जेवण हा जेवण म्हणून मागाला पिऊ घेता की काय. आज फिल्टरचा नाही खायचाही पिशील पाणी तू. तर एकदम कडक उपवास दीपाली आज पकडलेला. ही खीर खाऊन झाली ह्याच्यात पाणी हा आणि काय पाणी पण पिणार नाही म्हणता. निर्जळी नाही माझा उपवास खाणार आहे. खाणार पिणार पाणी पिणार आता. अरे पकडायचं ना निर्जळी 7 जन्म हवा ना मी व्हिडिओ तर मंडळी हाय आता फोडणी घालता दीपाली. तुम्ही आधी काय गिफ्ट आणलं तर सांगा. अरे हे काय ही आपली नाही अप्रथा आहे. वट पौर्णिमे का गिफ्ट बिफ्ट हे नाही उगाच केक कापायचे ते चालतात पण वड पौर्णिमे नाही नाही हे पाश्चात्यांचा. अरे आपला पारंपरिक वड पूजा करायचा 7 जन्मासाठी मागायचा आमची पूजा करायच्या पाया पडायचे वांद हे नको. ते वड पौर्णिमेचं केक गिफ्ट हे असं काय नसता. ते पाश्चात्य अनुकरण करायचं नाही आपण. गिफ्ट द्या नाही द्यायचं म्हणून नाही तर गिफ्ट काय पण देऊ शकतो. मी काय कधी देऊ शकताय गिफ्ट. गिफ्ट साठी काय बहाणं लागतं का. अरे बायको काय मागितता मी देतोय. देवाला आता काय होतं. आता देऊया ना काय मागितता काय हवा गिफ्ट बोल. चल सर्वांच्या समक्ष बोल. साडी बिडी घ्यावा काहीतरी. सांग. अरे बस कर दे ना छोटी बात.
तर काय आता मागून मागून साडी मागितलं तर चल देऊन टाकते साडी. किती 2000ची, 3000ची, 4000 किती हजाराची हवी बोल फक्त. बघ परत एकदा छोटी बात. 1000 1500 साडी. अरे माग तुझं नवरो आलतू फालतू नाही. ए खाली ये बाबा, एवढं फालतू नवरो एवढा 2000ची साडी. ऍक्च्युली आम्ही साडी घेतलं होतं दीपालिका, पण ती जरा अशी चांगली नाही वाटत होती, त्यामुळे ती साडी आमची आता घातल्या नाही. दीपालीने जुनीच घातल्या आणि तरी पण दीपाली म्हणजे असा नर्वस खयच झाला नाही, व्यवस्थित सर्व प्रोग्राम पार केला आणि खरंच सॅल्यूट दीपालिका. आणि त्याच्यासाठी मी मस्तपैकी एक साडी नऊवारी नाही मग असली ती या पूजेत घातलं होतं ते कसले धारी काटाची काय ही ग ते नाही ग ता कसला ता पैठणी. मग तुका नवरो म्हणजे वाटला काय तुका. तर दीपालिका आता मी तुमच्या समक्ष मी सांगते, नाही समक्ष तुम्ही नाही पण कॅमेऱ्याच्या समक्ष मी सांगते दीपालिका मस्तपैकी काय ते पैठणी घेणार आहे मी. तर चला दीपालिका जेवण बनवते, आमका भूक लागल्या. दीपालीचं जेवण बनल्यानंतर आम्ही जेवक जाऊ. हे चला ते काय जेवण बनवते. तर फायनली सावित्री सत्यवानासाठी जेवण बनवलं ना आणि हे मस्तपैकी उसळ वाढल्या ना, चण्याची उसळ ना, लाल चण्याची उसळ मस्तपैकी, गोडी डाळ, आंबे 3 कलरचे वेगवेगळे, 3 कलर वेगवेगळे आहेत. माका वाटतं ह्यो दशेरिया किंवा हापूस हा आमचो ऑरेंज आणि ह्यो केसर. दशेरी, केसर आणि हापूस. कलर बघ हापूसचो ऑरेंज एकदम बघ. ह्या पण पोर हुशार, हापूसला मध्ये ठेवलाय म्हणतात. आणि हे वर मस्तपैकी तुपाची धार टाकल्या ना आणि लोकवनचे चपाते. तर आता हे मस्तपैकी जेवण झालं आणि दीपाली निर्जल. तर आता पाणी दीपाली मी भरव काय ते कसा हे का असतात मी तुका पाणी पाजू का, नाही तर सांग तसा मी आपलं पाणी पाजते. तुका माहित नाही मी 12 गावचं पाणी पिलेलो आहे मी. काय हा आंबो भरव ना, आंबे सोडून बाकी काय ते खा आंबे. ते मंडळी सकाळपासून माझा निर्जळी उपास होतो आणि तो आता मी हे उपास सोडतोय. सकाळपासून मी काय नाही चपाती आणि चाय कोणी चाय चपाती मी खाल्लं होतं, तरी पण आता मी उपास सोडतोय. हापूस आंबो खाऊन उपास सोडतोय. आमचं देवगड हापूस ठेवलं होतं, 2 आंबे ठेवलं होतं आम्ही, मस्त पिकलेलो आहोत. मी खाल्ला. हापूस तो हापूस पहिलो आधी आंबो, बाकीचा नंतर. भरवणार होतास ना काय त्याला. मी भरले. सिरियसली भरवता जिया ठेवलेला भरवता ते जिया इसराच नाही. बाकी काय नाही मी भरवीन, पण ऑफ कॅमेरा. उगाच असा म्हणजे प्रदर्शन नको. बायकोवर किती प्रेम करता, नजर लागत तुझ्या भावा म्हणून. बाकी काय माका भरवता. अरे हा मला असं कळायला नाही पाहिजे की दुसऱ्यांचं हा बरोबर सांगलाय लोकांच्या बघा काय ते. म्हणून मी ह्या करतोय, नाही तर का भरव काय. तर मंडळी लय मस्करी झाली. यो सिरियस विषय आहे. 7 जानेवारी आणि सर्वांका वट पौर्णिमेच्या शुभेच्छा आमच्याकडून. वट पौर्णिमा अरे आज आम्ही विसरलो वट पौर्णिमेत. तर मंडळी मस्करी वगैरे नको, यो सिरियस विषय आहे. 7 जन्माचा विषय आहे. काही मस्करी नको, काही फेरो बिरो काही चुकलो तर त्या लफडा होईल. त्यामुळे ह्या मस्करी बिस्करी काय नको. हा व्हिडिओचा आम्ही एंड करतो आता. एंड करा माझा उपास आहे. आणि गिफ्ट पुढच्या वर्षी वट पौर्णिमेचा. कसा का पुढच्या वर्षी मी चांगले देते म्हणून ना, मी विसरले नाही. व्हिडिओ दाखव लोक विचारतील बघा, लक्षात ठेवा. अरे बाबा मी विसरत नाही असले गोष्टी. देणार आणि त्याचा व्हिडिओ बनणार. कसली साडी दिलंय आणि तू नेसून दाखवायची ती साडी. माका नेसूक काय मस्तपैकी जरीची साडी देणार. जरी नाही पैठणी. पैठणी काय पाडवत ताटा दिलो आतो. पैठणी पाडवतात, चणे पाडवत असते.
तर साडीचा फिक्स झाला. हे 2 आय विटनेस. आय विटनेस म्हणजे आय विटनेस म्हणजे काय? इंग्लिश. प्रत्यक्षदर्शी. काय खरं ते पप्पा. ते इंग्लिश नाही, प्रत्यक्षदर्शी. ते काय इंग्लिश नाही कळणार, ते का मराठी काय कळणार सांगून. दगडणी माती म्हणजे नाही हिंदीमध्ये नको, ते व्हिडिओ मोठो आहे तुमका समजवतो नंतर सांग. नंतर आहे का मी समजवतोय. तर म्हणजे व्हिडिओ आवडला असा दीपालीची काय वोट भरणे म्हणते. पोट भरणे. दीपालीची वट पौर्णिमा बाय बाला काय येईल. दीपालीची वट पौर्णिमा जर तुमका आवडली असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व्हिडिओ, आणि आमच्या चॅनल का सबस्क्राईब करा, आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवरती असाच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा, येवा योगा डे आपलेच असत, येवा वट पौर्णिमा आपलीच असत. जावा गोवा घेऊन आणि वडाका 7 फेऱ्या मारा. बाय.